माझी आज्ञा घेऊन शिखर समवेत या उपवनात आले खरे. या उपवनाची शोभा पाहावी असं माझ्या मनामध्ये वाटत होतं आणि काही क्षण शिखरला शिखराजवळ येण्याचा प्रयत्न केला आणि शिखरला तिथे या उपवनाची शोभा पाहण्यासाठी मी इथे आले. मन किती दमून गेले. हा मंद वारा अगदी अंगाला शोभेल. असं वाटतं इथे जाऊच नाही. तिथे कोण? अरे बापरे, सशाची पिल्लं अगदी टुनटुन उड्या मारतात आणि त्यांच्यासमोर बाजूला या क्षणात या आनंदाच्या क्षणाला मन रमून गेलं आणि म्हणून या आनंदाच्या क्षणाला काहीतरी महत्त्व द्यावं. आनंद किती